नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आज आपण आजपासून सायन्स 1 टॉपिक ग्रॅव्हिटेशन या एपिसोड 1 ला सुरुवात करत आहोत. म्हणजेच आजपासून आपल्याला सायन्स 1 चा जे पहिलं प्रकरण आहे ग्रॅव्हिटेशन याचे संपूर्ण एपिसोड एकामागोमाग एक आपल्याला पाहायचे आहेत आणि तो आपण ऑनलाईन माध्यमातूनच संपवणार आहोत. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की ग्रॅव्हिटेशन हे जे प्रकरण आहे हे ऑनलाईन माध्यमातून आपण पूर्ण करणार आहोत आणि ते एपिसोडमध्ये असणार आहेत. त्यातला आज आपण पहिला एपिसोड YouTube वरून प्रसारित करत आहोत. या एपिसोडमध्ये आपल्याला संपूर्ण प्रकरण एकाच वेळी न देता त्याचे थोडे थोडे 20-20 मिनिटाचे काही भाग करण्यात आलेले आहेत. त्यानुसार हे प्रकरण आपण पूर्ण करणार आहोत. तर चला तर आपण सुरुवात करूया सायन्स 1 टॉपिक ग्रॅव्हिटेशन. आता आजचा हा जो टॉपिक ग्रॅव्हिटेशन आपण सुरू करणार आहोत यातल्या पहिल्या एपिसोडमध्ये ग्रॅव्हिटेशनच्या बाबतीत आपण इंट्रोडक्शन पाहणार आहोत आणि वेगवेगळ्या टाईपचे फोर्सेस आहेत त्याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्याला सायन्स अँड टेक्नॉलॉजी पार्ट 1 हा जो मुख्य विषय आहे याचे 2 भागात वर्गीकरण केलेलं आहे. पहिला पार्ट ज्याला आपण फिजिक्स असं म्हणतो आणि दुसरा पार्ट केमिस्ट्री. म्हणजे सायन्स 1 चं जे टेक्स्टबुक आहे हे फिजिक्स आणि केमिस्ट्री या दोघांना एकत्र करून ज्याला आपण इंट्रा डिसिप्लिनरी अप्रोच असं म्हणतो. आता हे सांगण्यामागचं कारण काय आहे किंवा उद्देश काय आहे, तर आपल्याला प्रश्नांची उत्तरं लिहित असताना किंवा त्या विषयाचा अभ्यास करत असताना त्यातले जे आपल्याला टर्मिनॉलॉजीज आहेत हे आपल्याला व्यवस्थितरित्या सांगता आले पाहिजेत. तर त्यातला आपण आता फिजिक्स या घटकाकडे येऊया. सामान्यपणे फिजिक्स हा जे सायन्सची ब्रांच आहे यामध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी आवश्यक आहे. फिजिक्स इज अ ब्रांच ऑफ सायन्स डील विथ द मेजरमेंट. म्हणजे मुख्य फिजिक्सचा जर काय भाग असेल तर त्याचं काम आहे मेजरमेंट करणे. आणि मग मेजरमेंट करायचं असेल तर आपल्याला SI युनिट हे प्रत्येकाची माहिती असणं गरजेचं आहे. तर SI युनिटचं क्लासिफिकेशन आपण 2 प्रकारात करतो. वन इज कॉल्ड MKS अँड अदर इज कॉल्ड CGS. हे आपण 9वी 8वीला पाहिलेलं आहे. सो MKS म्हणजे काय, तर प्रत्येक घटक मीटर, किलोग्रॅम, सेकंड मध्ये आपण मोजणार आहोत आणि जेव्हा तो सेंटीमीटर, ग्रॅम आणि सेकंड मध्ये मोजतो तेव्हा त्याला CGS असं म्हणतात. कधी कधी SI युनिट असा हा शब्द वापरला जातो, तर बाय डिफॉल्ट आपल्याला ते MKS युनिट लिहायचे आहेत. तर आपण 9th पासून 10th पर्यंत येत असताना वेगवेगळ्या फिजिकल क्वांटिटीज बघितल्या आहेत, ज्याच्यामध्ये वेलॉसिटी असेल, ज्याच्यामध्ये स्पीड असेल, असे अनेक फिजिकल क्वांटिटीज आपण बघितलेले आहेत. तर त्याचं मला SI युनिट माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं आहे की फिजिक्समध्ये महत्त्वाचे घटक येतात ते म्हणजे फॉर्म्युलाज. हे सगळे फॉर्म्युलाज मला माहिती असणं गरजेचं आहे आणि नुसते माहिती असणं गरजेचं नाही आहे, तर त्याचा हाऊ टू यूज, कन्व्हर्जन या गोष्टी पण मला माहिती असणं गरजेचं आहे. या गोष्टी प्रामुख्याने फिजिक्सचा अभ्यास करताना लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रिन्सिपल्स असतात. ते प्रिन्सिपल्स पण ज्याला आपण प्रिन्सिपल किंवा लॉ असे देखील म्हणतो, ते प्रिन्सिपल आणि लॉ सुद्धा आपल्या व्यवस्थितरित्या लक्षात आले पाहिजेत, किंबहुना ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे आपल्याला फिजिक्समध्ये बऱ्यापैकी मार्क आपल्याला मिळू शकतात. त्यासाठी आपल्याला जास्त त्रास सहन करावा लागणार नाही. तर सुरुवात करूया आपण पहिला टॉपिक ज्याचं नाव आहे ग्रॅव्हिटेशन. ग्रॅव्हिटेशनच्या बाबतीत जर आपण बघायला गेलो तर हा ग्रॅव्हिटेशन बद्दल आपल्याला सर्वांना माहित आहे की एनी ऑब्जेक्ट और एव्हरी ऑब्जेक्ट इज गेट पुल्ड टुवर्ड्स द अर्थ सेंटर अँड दॅट ॲबिलिटी ऑफ द अर्थ इज कॉल्ड एज द ग्रॅव्हिटेशन. आता ग्रॅव्हिटेशन बद्दल मला काय काय माहिती असलं पाहिजे किंवा ग्रॅव्हिटेशन म्हणजे काय हे मला जर समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिलं आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकाची रचना नीट समजून घ्यायला पाहिजे. सो आपल्या पाठ्यपुस्तकाची सुरुवात आहे डू यू नो या गोष्टीने. सो व्हॉट इज मीन बाय डू यू नो. बऱ्याच वेळेला विद्यार्थी हा डू यू नो पार्ट इग्नोर करत असतो
किंबहुना त्याला असं वाटत असतं की मला सगळ्या गोष्टी येत आहेत, त्या मला बघायला नाही पाहिजेत, परंतु आपल्याला आता आपल्या अभ्यासक्रमामध्ये या डू यू नो भागावर देखील प्रश्न विचारला जातो आणि म्हणून डू यू नो आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर डू यू नो म्हणजे काय, तर इयत्ता 9वी मध्ये आपण जे काही कन्सेप्ट शिकलेलो आहोत, जे काही लॉ शिकलेलो आहोत, त्या संदर्भात जो घटक आपल्याला शिकायचा आहे त्या संदर्भात असलेले वर्णन म्हणजे डू यू नो आहे. म्हणजे एक प्रकारची एक उजळणी करा अशा प्रकारचा भाग म्हणजे डू यू नो आहे. जर आपल्याला त्याचे उत्तर माहिती असतील तर जास्त योग्य आहे, नसतील तर ती जाणून घ्यायला पाहिजेत, म्हणून या अर्थाने आपण तिथे डू यू नो हा शब्द विचारलेला आहे. डू यू नंतर आपला चालतो कंटेंट, जे आपल्याला शिकायचं आहे त्याचे कंटेंट इथे असेल, मग त्याची प्रॉपर्टी असेल किंवा त्याचा लॉ असेल, तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला पुढे प्रश्न आहे की कॅन यू टेल बद्दल, ऑलवेज रिमेंबर असे काही घटक असतील ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर चला पाहूया आपण की चॅप्टर नंबर 1 जो आहे, या चॅप्टर नंबर 1 मध्ये आपल्याला आता कोणकोणत्या गोष्टी डू यू नो मध्ये बघायच्या किंवा कॅन यू रिकॉल मध्ये बघायच्या. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की कॅन यू रिकॉल म्हणजे काय आहे, तर आपण जे 9th स्टँडर्डला पाहिलेलं आहे त्याची उजळणी आहे. तर इथे एकूण 3 प्रश्न विचारलेत आपल्याला की व्हॉट आर द इफेक्ट ऑफ फोर्स ऍक्टिंग ऑन ऑब्जेक्ट. म्हणजे जर समजा या ठिकाणी आपल्याला एक ए नावाचा ऑब्जेक्ट दिलेला आहे आणि याच्यावर आपण फोर्स जर अप्लाय केला तर या ऑब्जेक्टच्या बाबतीत काय काय घडून येईल. So whenever you are going to write the answer of any particular question, especially in the 10th standard, you have to remember that we have to use the scientific terminology. म्हणजे माझ्या उत्तरामध्ये जास्तीत जास्त शास्त्रीय शब्द कसे येतील याचा आपण जाणीवपूर्वक प्रयत्न करणं गरजेचं आहे. आता जेव्हा मी ऑब्जेक्टला काय करतो की फोर्स अप्लाय करतो, तर आपल्याला माहिती आहे की ऑब्जेक्ट एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जाणार आहे. सो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे म्हणजे काय आहे, सो इन अवर फिजिक्स वी से इट इज अ डिस्प्लेसमेंट. म्हणजे काय होणार आहे, डिस्प्लेसमेंट होणार आहे. आता प्रत्येक डिस्प्लेसमेंटच होईल असं आहे का, तर ह्या ए ऑब्जेक्टला मी या दिशेने जर त्याला फोर्स अप्लाय केला, सो इट मे बी रोटेशन इज गोइंग टू बी चेंज, सो इट मे बी चेंज इन द डायरेक्शन. म्हणजे त्याच्या डायरेक्शन मध्ये पण काय होऊ शकतो, चेंज होऊ शकतो. अनदर थिंग इज व्हॉट गोइंग टू बी हॅपन, जर तुम्ही त्याला जोराने फोर्स अप्लाय केला तर त्याच्या स्पीड मध्ये पण काय होऊ शकतो, फरक पडू शकतो. म्हणजे प्रश्न इथे वाटायला मला खूप सोपा वाटतोय, परंतु त्या गोष्टीच्या सायंटिफिकली अँगलने विचार करत असताना, सायन्सच्या अँगलने विचार करत असताना आपण कॅन यू रिकॉल म्हणजे काय, व्हॉट वी लर्न इन द 9th स्टँडर्डचे टर्मिनॉलॉजीज माझ्या उत्तरात आले पाहिजे. सो जो इथे प्रश्न विचारला की व्हॉट आर द इफेक्ट ऑफ फोर्स ऍक्टिंग ऑन एन ऑब्जेक्ट, सो जर आपण त्या ऑब्जेक्टला फोर्स अप्लाय केला तर काय होईल. त्याच्यानंतर आणखीन पाहतो की एखादी वस्तू एका जागेवर स्थिर राहते, इट रिमेन स्टेशनरी ॲट दॅट पर्टिक्युलर ऑब्जेक्ट, सो देर इज अनदर फोर्स इज ऑल्सो एक्झिस्ट देअर विथ व्हॉट वी कॉल्ड ॲज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. तर या अशा वेगवेगळ्या प्रकारचे फोर्स हे त्या अनुषंगाने असतात आणि ते सगळे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. तर चला क्वेश्चन नंबर 1चा आन्सर बघूया. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की क्वेश्चन आपल्याला होता की व्हॉट आर द इफेक्ट ऑफ अ फोर्स ऍक्टिंग ऑन अ ऑब्जेक्ट. तर त्याचा आपण इथे आन्सर लिहिलं बघा, सांगितल्याप्रमाणे की डिस्प्लेसमेंट होईल, त्याच्यामध्ये चेंज इन द डायरेक्शन होईल. इवन इफ यू अप्लाय शेप विच इज इलॅस्टिक, किंवा एखादा रबरासारखा जो पदार्थ असेल त्याला जर आपण फोर्स अप्लाय केला, किंवा एखादा नरम पदार्थ असेल त्याच्यावर जर आपण फोर्स अप्लाय केला तर त्याचा शेप काय होऊ शकतो, चेंज होऊ शकतो, त्याच्या आकारामध्ये बदल होऊ शकतो. दॅट इज द आन्सर ऑफ क्वेश्चन नंबर 1. So as a student of 10th standard, as a terminology we have to use the word called displacement and change in the direction. That is a very important. Even you can use the word called there change in the speed also going to be take place. हे झालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरा प्रश्न जो आहे की what are the forces you are familiar with. तर कोणकोणत्या प्रकारचे फोर्स आपण बघितलेले आहेत. सो 9th स्टँडर्ड मध्ये आपण बघितलेलं आहे द फोर्स between the magnet, when two magnets are come close together or kept together, if the like poles are there repel and opposite poles are there, then they can attract. So the force present between it is called as the magnetic force. आता magnetic force फक्त magnetic मध्येच असतो असं नाहीये की magnetic आणि
मॅग्नेटिक सबस्टन्स म्हणजे मॅग्नेटच्या जोडीला आपण जर मॅग्नेटिक सबस्टन्स आणला तर तिथे सुद्धा आपल्याला हा फोर्स पाहायला मिळतो. जसं फॉर एक्झाम्पल मॅग्नेटच्या सोबत मी जर आयर्न नेल आणला, सो आयर्न नेल इज गेट अट्रॅक्टेड टुवर्ड्स द मॅग्नेट then or magnet is get attracted towards the nail. It is a force we called as a magnetic force. Then everybody is a familiar, just I told you that about the force which we feel our daily life, and that is called a gravitational force which is present in the earth center. So gravitational force आणि magnetic force या दोघांमधला मेजर डिफरन्स पण आपल्याला सांगता आला पाहिजे, जो की ॲडिशनल मुद्दा आहे. मॅग्नेटिक फोर्स एक्झिस्ट बिटवीन अ मॅग्नेटिक सबस्टन्सेस ओनली. म्हणजे जर तो पदार्थ मॅग्नेटिक असेल तरच मॅग्नेट आणि तो फोर्स एक्झिस्ट होईल. आणि हा दोन्ही प्रकारचा फोर्स असतो, अट्रॅक्टिव्ह ॲज वेल ॲज रिपल्सिव्ह. म्हणजे मॅग्नेटच्या दोन पोलमध्ये अट्रॅक्शन पण होते, रिपल्शन पण होते. इन दॅट सेन्स वी कॅन से magnetic force is attractive in nature as well as repulsive in nature. But if we see about the gravitational force, याच्यामध्ये फक्त एकच नेचर आपल्याला पाहायला मिळतो आणि तो म्हणजे इट इज ओनली अट्रॅक्टिव्ह इन नेचर. म्हणजे पृथ्वीने स्वतःहून अशी कोणती वस्तू आपल्यापासून दूर फेकलेली आहे असं आपण पाहत नाही. जर आपण स्वतः फेकली तरच ती दूर जाईल. सो ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज अ अट्रॅक्टिव्ह इन नेचर. आता याच्या पलीकडे जाऊन आपण आणखीन एक फोर्स शिकलेलो आहोत, दॅट इज कॉल्ड न्यूक्लिअर फोर्स. आता न्यूक्लिअर फोर्स म्हणजे काय? सो वी नो दॅट इन एन एव्हरी एलिमेंट इज मेड अप ऑफ एन ॲटम, and in the atom there is a nucleus, and in nucleus there is a proton, and outside the nucleus but inside the atom electrons are there. So these electrons are revolving around the proton or around the nucleus in the specific orbit. It is because of the force present between them is a nuclear force. मग आता आपल्याला जो सेकंड क्वेश्चन विचारला होता की व्हॉट टाइप ऑफ फोर्सेस यू आर फॅमिलियर विथ, तर मला आता याचा माझा आन्सर एक्सटेंड करता येईल की मॅग्नेटिक फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि न्यूक्लिअर फोर्स असे तीन वेगवेगळ्या प्रकारचे फोर्स त्या ठिकाणी काय आहेत, काम करतात आणि त्यानुसार त्या गोष्टी कार्यरत आहेत. थर्ड क्वेश्चन जो मला तिथे विचारलेला आहे की व्हॉट डू यू नो अबाउट द ग्रॅव्हिटेशनल फोर्स. आता जस्ट आपण क्वेश्चन नंबर 2 मध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स बद्दल मी स्पेशली काही गोष्टी सांगितल्या. तर इथे आपल्याला काय सांगता येईल, इट्स अ लॉंग रेंज फोर्स. म्हणजे आपण बघतो की द सन अँड अर्थ आर व्हेरी फार अवे फ्रॉम इच अदर. इवन वी कॅन से अबाउट द मून इज ऑल्सो क्लोज टू द अर्थ, बट ॲक्च्युअल डिस्टन्स वी कम्पेअर इट इज अ व्हेरी फार. म्हणजे जर आपण मॅग्नेटच्या बाबतीमध्ये बघितलं की 1 मीटरवर मॅग्नेट ठेवला तर मॅग्नेटिक फोर्स काम नाही करणार आहे. तर आपला ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे तो लॉंग रेंजचा आहे, म्हणजे किती पण अंतरावर जर गेला. सो इन द युनिवर्स व्हॉट वी ऑब्झर्व, ऑल दी प्लॅनेट्स आर रिव्हॉल्विंग अराउंड द सन. It is because of the gravitational force, and actually they are very far away from each other. So in that sense we can say it's a very long range force till infinity, what we can say. And one of the very important common characteristic is that they are attractive in the nature. So this is what we required to the study of the topic called gravitation in the part as called as can you recall. जसं मी तुम्हाला सांगितलं की कॅन यू रिकॉल म्हणजे आपण 9th स्टँडर्ड मधले जे काही प्रश्न आहेत, जे काही गोष्टी शिकलेलो आहोत, त्याला अनुषंगाने पुढे काय शिकायचं आहे त्याची उजळणी वजा प्रश्न म्हणजे कॅन यू रिकॉल आहे. आणि म्हणून ते विद्यार्थ्यांनी करणं गरजेचं आहे आपल्याला ती जर कन्सेप्ट समजून घ्यायची असेल तर. तर आता आपण कॅन यू रिकॉलच्या नंतर आता आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, दॅट ऑल्सो व्हॉट वी लर्न. आता जो नेक्स्ट क्वेश्चन इथे आपल्याला विचारलेला आहे तो क्वेश्चन आहे व्हॉट आर द न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. आपल्याला सर्वांना माहिती आहे की न्यूटन्स लॉज ऑफ मोशन कडे आपण आलो. सो वी हॅव 3 न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. आता आपल्याला न्यूटन लॉज ऑफ मोशन रिकॉल करायचं आहे व्हेन वी लर्न अबाउट द फिजिक्स. फिजिक्सचं वैशिष्ट्य असं आहे, एव्हरी स्टेटमेंट कॅन बी कन्वर्टेड इनटू इक्वेशन फॉर्म. म्हणजे प्रत्येक विधान जे आहे हे आपल्याला गणितीच्या भाषेमध्ये लिहिता येते. तर आता आपण जर आलो की न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन आपल्याला माहिती आहे,
न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन आपण बघितलाय आणि न्यूटन थर्ड लॉ ऑफ मोशन देखील आपण बघितलाय. आता जर मला क्वेश्चन विचारलं की एक्सप्रेस न्यूटन फर्स्ट लॉ ऑफ मोशन, then मग मी त्याच्या स्टेटमेंट फॉर्म मध्ये सांगायला गेलो तर त्याला आपल्याला इक्वेशन फॉर्म मध्ये लिहिता येईल F is equal to ma. So in this word we can explain Newton first law of motion. So Newton first law of motion is a combination of inertia and the force, while the Newton second law of motion explains us P is equal to mv, where P is called as the momentum and m is called as a mass, where v is called velocity. म्हणजे न्यूटनचा सेकंड लॉ मला मॅथमॅटिकल मध्ये लिहायला जर सांगितलं तर आय विल राईट P इक्वल टू mv, आणि जर न्यूटनचा मला फर्स्ट लॉ मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये लिहायला सांगितला तर मी काय लिहिणार F इज इक्वल टू ma. पण आपण फक्त तो टेक्स्च्युअल फॉर्म मध्येच लर्न करतो किंवा तो टेक्स्च्युअल फॉर्म मध्येच बाय हार्ट करतो, तसा तो चालणार नाही. तर तो आपल्याला इक्वेशन फॉर्म मध्ये एक्सप्रेशन फॉर्म मध्ये पण देता आला पाहिजे, बिकॉज वी लर्न हायर लेवल ऑफ फिजिक्स. आणि जर मला फिजिक्स विषय पुढे जाऊन सोपा गेला पाहिजे कॉलेज लेवलला, तर मला प्रत्येक स्टेटमेंटचं इक्वेशन मध्ये कन्वर्जन करता आलं पाहिजे. सो लाईक दॅट वे वी हॅव न्यूटन्स 3 लॉ ऑफ मोशन. आता हे जे 3 लॉज ऑफ मोशन जे आहेत, या 3 लॉ ऑफ मोशन बद्दल आपण पाहणार आहोत की न्यूटन्स 3 लॉ ऑफ मोशन काय काय आहेत. आता जसं 3 लॉ मध्ये सांगितले की फर्स्ट लॉ इनर्शिया आणि फोर्स याचं कॉम्बिनेशन दाखवतो, सेकंड लॉ मोमेंटम मास आणि वेलॉसिटी दाखवतो, तर आपला तिसरा लॉ हा ऍक्शन आणि रिॲक्शन फोर्स बद्दल माहिती सांगतो. हे आपल्याला सर्वांना माहिती आहे, हे आपण 9th स्टँडर्ड मध्ये पाहिलेलं आहे. परंतु यातलं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला त्याला मॅथमॅटिकल फॉर्म मध्ये लिहिता येतं का हे समजून घेणं गरजेचं आहे. आता आपल्या समोर एक टेबल दिलेला आहे, एक चार्ट दिलेला आहे आणि यामध्ये इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट. आता आपण आपल्या सायन्सच्या टेक्स्टबुक मध्ये जर आपण पाहायला गेलो तर बऱ्याच चॅप्टर मध्ये आपल्याला इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट हा एक कॉलम आलेला आहे, हा एक चौकट आलेली आहे. सो इंट्रोडक्शन ऑफ सायंटिस्ट करणं गरजेचं आहे का, अशा बऱ्याच वेळेला मुलांना प्रश्न पडतो, हे आवश्यक आहे का. सो आन्सर इज येस. तर आपल्याला जे बॉक्स मधले जेवढे क्वेश्चन्स आहेत किंवा बॉक्स मध्ये जो मॅटर दिलेला आहे, कंटेंट दिलेला आहे, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. कारण की त्याच्यावर आधारित आपल्याला सायन्स मध्ये सायन्स 1 असू द्या, सायन्स 2 मध्ये असू द्या, जिथे जिथे इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट आहे त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला जाणार आहे. मग इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट वाचत असताना काय काय गोष्टीवर आपण फोकस केल्या पाहिजेत. तर सगळ्यात पहिला आपण फोकस केला पाहिजे की व्हॉट इज द कॉन्ट्रीब्युशन ऑफ दॅट सायंटिस्ट इन दॅट पर्टिक्युलर फील्ड. म्हणजे त्याने कशात कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे हे महत्वाचं आहे. कारण की आपण अशाच शास्त्रज्ञाची माहिती आपल्या टेक्स्टबुक मध्ये दिलेली आहे की ज्याचं कॉन्ट्रीब्युशन त्या विषयासाठी अगदी नाविन्य जोखण्यासारखं आहे किंवा नोंद दखल घेण्यासारखं आहे, म्हणून त्याचं कॉन्ट्रीब्युशन माहिती असायला पाहिजे. मग ते कॉन्ट्रीब्युशन कोणकोणत्या फील्ड मध्ये आहे, कोणत्या फील्ड मधले आहे ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्यामुळे काय चेंजेस झाले हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. रादर दॅन त्याचा जन्म कुठे झाला असा पण प्रश्न विचारणार नाही, परंतु त्या सायंटिस्टने काय कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. तर तुम्हाला इथे बघा पर्टिक्युलरली मी काही ठिकाणी बॉक्स केलेला दिसेल, काही ठिकाणी ॲरो केलेला पण इथे दिसत असेल. ते ॲरो किंवा बॉक्सेस करण्यामागचं कारण असं आहे की या बॉक्स मध्ये दिलेले घटक जे आहेत हे अत्यंत महत्वाचे, याला अनुसरून काही प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर त्याचं पण आपण एक सॅम्पल इथे घेणार आहोत की कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. बिकॉज when we read something as a student of science, we should know the reading between the lines. म्हणजे meaning of reading between the lines. तर दोन वाक्यातील शब्दांचा अर्थ मला सांगता आला पाहिजे. तर चला पाहूया आपण इंट्रोडक्शन टू सायंटिस्ट कडे जाऊया. आता ॲज द नेम कॅन सी ऑन द स्क्रीन इज सर आयझॅक न्यूटन इज द ग्रेट सायंटिस्ट हू बॉर्न इन इंग्लंड. तर हे वाक्य आपल्याला जास्त करून परीक्षेला विचारलं जाण्याची शक्यता कमी आहे, परंतु त्याचं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला खूप महत्वाचं आहे. आता व्हॉट ही डिड इट, तर न्यूटन इज अ व्हेरी ग्रेट सायंटिस्ट. त्याचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे नॉट ओनली इन द फिजिक्स, इवन द ब्रांच ऑफ मॅथमॅटिक्स मध्ये देखील न्यूटनचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आता याने आपल्याला काय दिले, लॉज ऑफ मोशन. आता लॉज ऑफ मोशन, तर कोणकोणते लॉज ऑफ मोशन दिलेत आपल्याला, तर आपण बघा एस इज इक्वल टू ut
प्लस 1/2 AT स्क्वेअर हा लॉज ऑफ मोशन विच कॉल कायनेमॅटिक इक्वेशन ऑफ मोशन असं आपण म्हणतो. त्यानंतर आपल्याला दिले V इज इक्वल टू यू प्लस AT हा आपण एक मोशनचा इक्वेशन पाहिलेला आहे. त्याच्यानंतर V स्क्वेअर इज इक्वल टू यू स्क्वेअर प्लस 2AS हे अजून एक आपण इक्वेशन पाहिले. या सगळ्यांना आपण म्हणतो कायनेमॅटिक इक्वेशन. तर कायनेमॅटिक इक्वेशन म्हणजे नेमकं काय आहे हे आपल्याला या भागातून समजून घेणं गरजेचं आहे की फिजिक्सचे दोन भाग पडतात. काय सांगितलेत मी तुम्हाला आता? फिजिक्सचे दोन भाग पडतात. एक आहे, एका फिजिक्सचं नाव आहे स्टॅटिक फिजिक्स आणि दुसऱ्या फिजिक्सचं नाव आहे कॉल्ड डायनॅमिक फिजिक्स. सो व्हॉट इज मीन बाय स्टॅटिक फिजिक्स अँड व्हॉट इज मीन बाय डायनॅमिक फिजिक्स? तर एखादी वस्तू एखाद्या जागेवर स्थिर असेल किंवा एखादी वस्तू स्थिर राहण्यासाठी, उभी राहण्यासाठी जे काही आपण फिजिक्स अप्लाय करणार, जे काही रूल अप्लाय करणार, तर त्याला आपण म्हणणार स्टॅटिक फिजिक्स. फॉर एक्झाम्पल, जर मला सायकल उभी करायची असेल तर त्याच्यासाठी मी जो स्टँड लावलेला असेल तर तो स्टँडसाठी जे काही मी फिजिक्स वापरलेला आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ स्टॅटिक फिजिक्स. वाईल द डायनॅमिक फिजिक्स मीन्स व्हॉट? जर एखादं वाहन चालवायचं, एखादी सायकल चालवायची आहे तर त्याला मला किती पॅडलिंग केलं पाहिजे, किती बॅलन्सिंग केलं पाहिजे, कारण की सायकल चालवताना बॅलन्सिंग नाही केलं तर ती सायकलवरचा व्यक्ती पडण्याची शक्यता असते. सो हे जे बॅलन्सिंग जे फिजिक्स आहे दॅट इज कॉल्ड ॲज अ डायनॅमिक फिजिक्स. आणि डायनॅमिक फिजिक्स मध्ये आपल्याला जर आपण पाहिलं तर न्यूटनचे सगळे जे नियम येतात ते कायनेमॅटिक फिजिक्सच्या बाबतीमध्ये येतात आणि जे इक्वेशन्स आहेत हे कायनेमॅटिक इक्वेशन्सच्या बाबतीत आहेत. म्हणजे न्यूटन आपल्याला कधी कामाला येतो? एखादा ऑब्जेक्ट हा जो स्टार्ट झालेला आहे, म्हणजे एका जागी स्थिर होता, स्थिर होऊन स्टार्ट झालेला आहे, किंवा जो स्थिर होता तो स्टार्ट झाला आणि स्टार्ट होता तो स्थिर झाला, इथपर्यंत जे आपल्याला फिजिक्स अप्लाय करायचं आहे दॅट इज कम इन द कायनेमॅटिक इक्वेशन ऑफ अ मोशन. तर लॉज ऑफ मोशन हे न्यूटनचे सगळ्यात मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, ज्याची 3 इक्वेशन तुम्हाला मी सांगितले. इक्वेशन ऑफ मोशन अँड theory of gravity that we are going to learn in the further part. आणि theory of gravity हे त्याने आपल्या प्रिन्सिपिया या बुक मध्ये लिहिलेलं आहे. मग आपल्याला इथे एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू काय क्वेश्चन येऊ शकतो की द न्यूटन एक्सप्लेन द कॉन्ट्रीब्युशन ऑफ न्यूटन इन द बुक मेन्शन प्रिन्सिपिया और नेम ऑफ द बुक वेअर द न्यूटन गिव्ह इट्स कॉन्ट्रीब्युशन. आता याच्यामध्ये आपल्याला जो ग्रॅव्हिटेशन पार्ट आहे त्याच्या पुढच्या भागाकडे देतात. तर केपलर हा दुसरा एक त्याचा शास्त्रज्ञ होता, त्याने सुद्धा प्लॅनेटरी मोशन्स बद्दल आपल्याला माहिती सांगितली. पण द केपलर हॅड गिवन 3 लॉ ऑफ डिस्क्रायबिंग प्लॅनेटरी मोशन की वाय द प्लॅनेट्स आर रिव्हॉल्विंग, की केपलर लॉज वॉट नॉट नो न्यूटन थिअरी ऑफ ग्रॅव्हिटी मॅथमॅटिकली कॉल्ड डिराइव्ड फ्रॉम द केपलर लॉ. म्हणजे केपलरचे जे सगळे सिद्धांत आहेत हे सगळे सिद्धांत आपण मॅथमॅटिकली हा न्यूटनच्या सिद्धांतानुसार काढू शकतो, बिकॉज ही इज अ व्हेरी गुड इन मॅथमॅटिक्स आणि म्हणून तुम्हाला न्यूटन हा मॅथमॅटिक्स मध्ये सुद्धा सापडेल. आता हे कॉन्ट्रीब्युशन झालं आपल्या न्यूटनचं इन टर्म्स ऑफ फिजिक्स मध्ये. आता याचं कॉन्ट्रीब्युशन दुसऱ्या एरियामध्ये मॅथमॅटिक्स मध्ये पण खूप याचं काम आहे. सो न्यूटन्स ग्राउंड ब्रेकिंग वर्क सेव्हरल इन्क्लुडिंग आपण लाईट जो फिजिक्सचा पार्ट आहे, लाईट मध्ये कार्पस्क्युलर थिअरी आहे, हीट मध्ये न्यूटन्स लॉ ऑफ कूलिंग आहे जो आपण हायर लेवलला पाहणार आहोत. साऊंड मध्ये आपल्याला हाऊ द साऊंड इज ट्रॅव्हल फ्रॉम वन मीडियम टू अनदर मीडियम इन प्रेझेन्स ऑफ मीडियम प्रेझेंट मीडियम ॲबसेंट, याच्यावर देखील न्यूटनचं खूप चांगलं काम आहे. आणि गणितामध्ये न्यूटनचं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, कारण की इंजिनिअरिंग मध्ये जे काही मॅथमॅटिक्स आपण शिकतो, हायर लेवल मॅथमॅटिक्स 11-12 ला जाऊन शिकणार आहोत, दॅट इज द न्यू ब्रांच इज कॉल्ड कॅल्क्युलस, की ज्यामध्ये आपल्या 11वी-12वीच्या मुलांना हा विषय शिकताना खूप कठीण जो वाटतो तो न्यूटनने त्याच्या वयामध्ये अतिशय सोप्या भाषेमध्ये समजून घेतला आणि गणिताची नवीन भाषा शोधून काढली, नवीन शाखा शोधून काढली, ज्याचं नाव काय होतं कॅल्क्युलस, ज्याच्यामध्ये आपण इंटिग्रेशन, डेरिव्हेटिव्ह यासारख्या गोष्टी आपल्याला सोडवता येतात. आपल्या मॅथ्सवर जे आपण स्कूल लेवलला शिकतो त्याच्यावर काय मर्यादा आहेत, आपण
नियमित आकृत्यांचे क्षेत्रफळ काढू शकतो, घनफळ काढू शकतो, पण जर आपल्याकडे अनियमित आकृती असेल तर त्या इरेग्युलर ऑब्जेक्टचा आपल्याला एरिया असेल, सरफेस एरिया असेल, व्हॉल्यूम असेल, तर त्यावेळेला आपल्याला कॅल्क्युलस ही ब्रांच ओपन महत्वाची ठरते. आणि त्याच्यानंतर आपण 9th स्टँडर्ड मध्ये पण पाहिलंय की न्यूटन इज द सायंटिस्ट और यू कॅन से रादर दॅन द फर्स्ट सायंटिस्ट हू कन्स्ट्रक्ट द रिफ्लेक्टिंग टेलिस्कोप. आता या अनुषंगाने आपल्याला काय काय क्वेश्चन विचारले जाऊ शकतात. सो क्वेश्चन नंबर 1, what is the contribution of Newton in the field of physics? What is the contribution of Newton in the field of mathematics? Which branch is discovered by the Newton in mathematics? And who Newton constructed which type of telescope? Refracting telescope या reflecting telescope? अशा या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून तो इंट्रोडक्शन ऑफ सायंटिस्ट कसा वाचला पाहिजे या किंवा तो कसा लक्षात ठेवला पाहिजे याबद्दल आपण माहिती बघितली. आता न्यूटनचा जर मला सिद्धांत समजून घ्यायचा असेल तर या चॅप्टर मध्ये मला दोन गोष्टी समजून घ्यायला पाहिजे. सो दॅट इज कॉल्ड सर्क्युलर मोशन अँड सेंट्रिपिटल फोर्स. आता मध्ये जो अँड वर्ड आलेला आहे हा लॉजिकली वर्ड आलेला आहे. सो व्हेनेवर द वर्ड कम अँड इन से फिजिक्स अँड मॅथमॅटिक्स तर त्या अँड ला खूप महत्व आहे. सो सर्क्युलर मोशन हे जर मी फर्स्ट व्हेरिएबल पकडला असेल तर सेंट्रिपिटल फोर्स हे माझं दुसरं व्हेरिएबल असेल तर या दोघांची उपस्थिती दोन्हीही गोष्टी एकमेकावर अवलंबून आहे. म्हणजे सर्क्युलर मोशन रिझल्ट टू सेंट्रिपिटल फोर्स और सेंट्रिपिटल फोर्स रिझल्ट टू सर्क्युलर मोशन. म्हणजे आता आपल्याला काय पाहायचं आहे की सर्क्युलर मोशन मुळे सेंट्रिपिटल फोर्स जनरेट होतो की सेंट्रिपिटल फोर्स मुळे सर्क्युलर मोशन होतं आणि हे दोन्ही एकाच वेळी कशा पद्धतीने येतात. ज्याप्रमाणे आपण आपल्या मनुष्याच्या बाबतीमध्ये त्याचं शरीर आणि आत्मा अशा दोन गोष्टी जेव्हा त्या एकत्र येतील त्यावेळेला तो लिव्हिंग ऑर्गॅनिझम कार्यरत होईल आणि त्या दोन्ही एकाच वेळी असणं गरजेचं आहे आणि दोघांचे एकाच वेळी कार्य करणं गरजेचं आहे. त्याप्रमाणे आपल्याला सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स याचं रिलेशन पाहायचं आहे. आता लेटेस्ट सर्क्युलर मोशन बद्दल आपण 9th स्टँडर्ड मध्ये स्टडी केलेलाच आहे. सो व्हॉट इज ऍक्च्युअली सर्क्युलर मोशन? सो इफ अ ऑब्जेक्ट चेंज इज स्पीड अँड चेंज द डायरेक्शन कंटिन्युअसली, म्हणजे ज्या वेळेला सर्क्युलर मोशन होते तर आपल्या लक्षात येईल की हे जर मी सेंटर अज्युम केलं आणि ए माझा हा ऑब्जेक्ट या ठिकाणी आहे, ओ त्याचा सेंटर आहे आणि हा ऑब्जेक्ट आता या ठिकाणापासून बी ठिकाणी आला, बी ठिकाणापासून सी या ठिकाणी आला, सी या ठिकाणापासून डी या ठिकाणी आला. सो यू कॅन सी एव्हरी टाइम्स द डायरेक्शन of the particle or a direction of object is continuously changing आणि त्याचबरोबर स्पीड पण चेंज होतोय. सो whenever there is a change in speed and change in direction continuously then the motion is said to be circular motion. मग आता मला एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू काय क्वेश्चन येऊ शकतो तर आपल्याला असा प्रश्न येऊ शकतो की आयडेंटिफाय द टाइप ऑफ मोशन if there is a change in a speed and change in a direction continuously then identify the type of motion. तर त्याचा आन्सर आहे सर्क्युलर मोशन. तर मला कोणते कीवर्ड लक्षात ठेवायला पाहिजे? चेंज इन अ स्पीड अँड चेंज इन अ डायरेक्शन. आता चेंज इन अ स्पीड अँड चेंज इन डायरेक्शन पण ती कशी पाहिजे? कंटिन्युअसली पाहिजे. आता जर फॉर एक्झाम्पल आपण इकडे आलो, ए ऑब्जेक्ट इथे आहे आणि बी ऑब्जेक्ट इथे आहे. आता या ठिकाणी आपण पॉइंट घेतला एम, इथे पॉइंट घेतला एन आणि इथे पॉइंट घेतला डी. आता इज इट अ सर्क्युलर मोशन? हे सर्क्युलर मोशन आहे का? तर आपण चेक करूया की ए पासून एम पर्यंत ऑब्जेक्टला जात असताना ऑब्जेक्टचा काय जाऊ शकतो? स्पीड कमी जास्त होऊ शकतो. एम पासून एन पर्यंत जाताना ऑब्जेक्टचा स्पीड कमी जास्त होऊ शकतो. n पासून d. So here we can say the speed is changing, म्हणजे स्पीड चेंज होऊ शकतो किंवा होऊ शकत नाही. पण you can see the direction. The direction is a only one way direction that the object is moving from left
टू द राईट. म्हणजे स्पीड हा कमी जास्त होऊ शकतो, पण डायरेक्शन इथे काय आहे, कॉमन आहे. पण सर्क्युलर मोशन मध्ये दोन्ही गोष्टी चेंज होतात. म्हणजे जर आपल्याला आयडेंटिफाय करायचं असेल टाइप ऑफ मोशन, तर मला या दोन गोष्टी बघितल्या पाहिजेत. एक आहे स्पीड अँड डायरेक्शन. So speed changing continuously, direction changing continuously, then there is a called circular motion. Speed changing continuously but direction not, then it is going to be a linear motion. म्हणजेच सर्क्युलर मोशन ही होत असताना या दोन गोष्टी आपल्या लक्षात येत असतील, त्या म्हणजे स्पीड ॲज वेल ॲज काय झाल्या पाहिजेत, डायरेक्शन, दोन्ही गोष्टी चेंजेस झाल्या पाहिजेत. आता त्याच पुढे एक्सटेन्शन करणार आहोत की युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे काय. तर सर्क्युलर मोशन मध्ये आपण काय बघितलंय की स्पीड अँड डायरेक्शन कंटिन्युअसली चेंजिंग. मग आता आपण स्पीड चेंज होत आहे, देर इज अ चेंज इन अ स्पीड, बट द कॉन्स्टंट चेंज इन अ स्पीड अँड चेंज इन अ डायरेक्शन टेक प्लेस. जर तुमचा स्पीड हा कॉन्स्टंट स्पीड असेल, म्हणजे स्पीड चेंज म्हणजे होत नाहीये, परंतु तो कॉन्स्टंट आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही या सर्क्युलर मोशनचे चार्ट पार्ट केले, यापासून हा सेक्शन 1 पकडला, हा सेक्शन 2 पकडला, हा सेक्शन 3 आणि हा सेक्शन आपण 4 पकडला, तर इथून इथे जाण्यासाठी लागणारा टाइम, इथून इथे लागणारा टाइम, इथून इथे लागणारा टाइम सगळीकडे सारखा असेल, तर व्हॉट वी कॅन से, there is a constant speed. As well as the direction also changes. So any object moves with a constant speed and as well as change the direction, then it is called circular motion. या दोन गोष्टी आपल्याला समजल्या पाहिजेत की सर्क्युलर मोशन म्हणजे नेमकं काय आहे आणि युनिफॉर्म सर्क्युलर मोशन म्हणजे नेमकं काय आहे. आता पुढचा आपल्याला पार्ट बघायचा आहे, दॅट इज कॉल्ड सेंट्रिपिटल फोर्स. आता सेंट्रिपिटल फोर्स म्हणजे काय आहे, जसे इथे मी सांगितले की देयर इज द वर्ड कॉल अँड, म्हणजे सर्क्युलर मोशन बद्दल तर आपण आता सर्व माहिती बघितली. आता आपल्याला सेंट्रिपिटल फोर्स बद्दल माहिती बघायची आहे. आता व्हॉट इज मीन बाय सेंट्रिपिटल फोर्स, द फोर्स विच कॉजेस अ मोशन. पण कोणत्या प्रकारची मोशन आहे तिथे बघा, फॉर अ सेंट्रिपिटल फोर्स, force of attraction between two objects is necessary and direction toward the center. तर सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स मधला काय फरक आहे, तो फरक इथे आपण जरा थोडक्यात समजून घेऊया की सेंट्रिपिटल फोर्स आणि यामध्ये असलेला फरक काय आहे. तर आपल्या साधारणपणे असं लक्षात येईल की आपण कन्सिडर करूया की एक ऑब्जेक्ट या ठिकाणी दिलेला आहे. सो दिस इज ऑब्जेक्ट नंबर 1 आणि दूसरा इथे आहे ऑब्जेक्ट नंबर 2. सो दिस इज माय से ऑब्जेक्ट नंबर 2. आता इथे मी कन्सिडर केलं की दिस इज व्हॉट वी कॉल्ड ॲज अ अर्थ. ही काय आहे, अर्थ आहे. आणि या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला सन. सो व्हॉट वी नो दॅट between the earth and between the sun, between the sun and earth there exists a gravitational force. या दोघांच्या मध्ये कुठला फोर्स आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. म्हणजे नंबर 1 तिथे काय असणं गरजेचं आहे, दॅट व्हॉट वी कॉल द फोर्स ऑफ अट्रॅक्शन. काय असला पाहिजे, फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द टू ऑब्जेक्ट, between what we called as say two object. तर या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की अर्थ आणि सन या दोघांच्या मध्ये फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. दुसरा पॉइंट इथे आपण घेऊ शकतो की काय आहे की त्याच्यामध्ये लीड्स टू कोणती मोशन झाली पाहिजे, सर्क्युलर मोशन. म्हणजे ज्या वेळेला फोर्स ऑफ अट्रॅक्शन होते आणि बिटवीन द टू ऑब्जेक्ट फोर्स ऑफ अट्रॅक्शन टेक प्लेस, रिझल्ट टू द सर्क्युलर मोशन, आणि त्यामुळे काय होते, सर्क्युलर मोशन घडून येते. आता या सेंट्रिपिटल फोर्स साठी काय काय आवश्यक आहे, तर नंबर 1 there is a force of attraction between the object is necessary, and if there is a force of attraction is present then that leads to be a circular motion. आणि त्याचं डायरेक्शन टुवर्ड्स द काय असते, सेंटर.
तर ते आता आपण इथे जाणून घेऊया की कशा पद्धतीने सर्क्युलर मोशन आणि सेंट्रिपिटल फोर्स काम करते. आता या चित्रामध्ये आपल्याला असं दिसत आहे की जर आपण एखादा स्ट्रिंग घेतला आणि या स्ट्रिंगला आपण स्टोन जर अटॅच केला, सो वी कॅन अटॅच द स्टोन हियर, आणि आता याला आपण जोराने फिरवलं, सो व्हॉट वी कॅन सी, तर हा आपण फोर्स जो अप्लाय करतोय तो स्ट्रिंगला करतोय. सो वी आर अप्लाइंग द फोर्स टू द स्ट्रिंग, म्हणजे स्ट्रिंग फिरायला पाहिजे, पण त्या स्ट्रिंग बरोबर काय फिरतोय, ऑब्जेक्ट फिरतोय, बिकॉज दिस ऑब्जेक्ट, बोथ दिस अँड दिस थिंग्स आर टाइड टुगेदर अँड द डायरेक्शन अँड दिस लीड्स टू अ सर्क्युलर मोशन. त्यामुळे तो कशा पद्धतीने फिरतोय, सर्क्युलर मोशन मध्ये फिरतोय. आता तुम्ही एक गोष्ट इथे लक्षात घेऊ शकता की समजा काही कारणास्तव इकडचा जो स्टोन आहे या दगडातून सुटून गेला तर तो इकडे निघून जाईल. सो इट मीन्स जो फोर्स हा आतल्या डायरेक्शनला आहे त्याला म्हणणार मी सेंट्रिपिटल फोर्स, आणि जो बाहेरच्या बाजूला आहे त्याला म्हणणार मी सेंट्रिफ्युगल फोर्स. म्हणजे सर्क्युलर मोशन झाली तरच सेंट्रिपिटल फोर्स काम करतो, आणि सेंट्रिपिटल फोर्स हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स मुळे काम होतो. जसं तिथे सांगितले आपण की दोरा जर दगडाला बांधला गेला आणि त्याच्यावर फोर्स अप्लाय केला तर तो सर्क्युलर फिरेल. मग तशा पद्धतीने आपण जर गृहीत धरलं तर हा सन आहे आणि हा अर्थ आहे, याला कुठे दोरीने बांधलेला नाहीये, पण या दोघांच्या मध्ये एक फोर्स एक्झिस्ट आहे अँड दॅट इज कॉल्ड ग्रॅव्हिटेशनल फोर्स. या ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे ते दोघांना एकमेकाला बांधले गेलेले आहेत आणि ॲज अ रिझल्ट they are moving in the circular part, and the centripetal force is responsible for the circular motion. So if centripetal force is present, leads to the circular motion. या गोष्टी आपण इथे व्यवस्थितरित्या सांगू शकतो की कशा पद्धतीने सेंट्रिपिटल फोर्स सर्क्युलर मोशनला काम करतो. सो सेंट्रिपिटल फोर्स कॉजेस मोशन. रिक्वायर्ड थिंग्स फॉर सेंट्रिपिटल फोर्स, आपण काय सांगितले की सेंट्रिपिटल फोर्स जर घडायचा असेल तर आपल्याला दोन गोष्टीची आवश्यकता आहे. द फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन द टू ऑब्जेक्ट, म्हणजे फोर्स ऑफ अट्रॅक्शन बिटवीन टू ऑब्जेक्ट म्हणजे थोडक्यात ग्रॅव्हिटेशनल फोर्स पाहिजे, अँड सर्क्युलर डायरेक्शन ऑफ दॅट ऑब्जेक्ट टुवर्ड्स द काय असेल सेंटर. म्हणजे आपल्याला इथे क्वेश्चन विचारू शकता जातो की व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ द सर्क्युलर मोशन or a centripetal force. So direction of centripetal force towards the center, आणि म्हणूनच अर्थ इज रिव्हॉल्विंग अराउंड द सन. हे एक्झाम्पल सेंट्रिपिटल फोर्स आहे. इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व्स अराउंड द प्रोटॉन. दिस इज ऑल्सो द एक्झाम्पल ऑफ व्हॉट वी कॉल्ड ॲज अ सर्क्युलर मोशन. आता आपण आजच्या तासिकेमध्ये सेंट्रिपिटल फोर्स आणि सर्क्युलर मोशन याच्याबद्दल माहिती पाहिलेली आहे, आणि आजचा आपला एपिसोड 1 इथे आपण पूर्ण करत आहोत. आता आपण सांगितल्याप्रमाणे याचा एपिसोड भाग 2 यामध्ये पुढचे घटक करून आपण एक 3 ते 4 एपिसोड मध्ये आपण हा संपूर्ण घटक ग्रॅव्हिटेशन यूट्यूबच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने घेणार आहोत. तर सर्वांना विनंती आहे विद्यार्थ्यांना की ऑनलाईन मधून हा घटक शिकायचा आहे, आणि काही शंका असतील, काही प्रश्नांची उत्तरं असतील किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर यूट्यूबच्या चॅट बॉक्समध्ये टाकून तुम्ही हे प्रश्न विचारू शकता. पुन्हा एकदा आपण ही पूर्ण वेळ लक्षपूर्वक ऐकल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.